सोमेश्वर प्रीमियर लीग जल्लोष नाईट अंडरमचा 2K25 सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. जे आमच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून जोडले गेले त्याही देखील सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. ही आपण स्पर्धा पाहतोय. आपण पाहतोय विराज वरती विश्वास दाखवण्यात येतोय. षटक क्रमांक पहिलं घेऊन इथे दाखल झालं असेल विराज. आपण फेल पिच म्हणून जर पाहायला गेलात तर पहिले षटक हे पॉवर प्लेचं आहे. पॉवर प्लेचं पहिले षटक आपण पाहतोय. समोर असेल अमित. पाबस गावाचा राहिलेला खासियत आहे हे पहिलाच बॉल उलट्या सुलट्या हाताने खेळला गेला होता. पंचाचा सिग्नल येतोय. डॉट बॉल निर्धाव चेंडूने गोलंदाजीला सुरुवात केली आहे. लाजवाब टप्पा इथे अटेंड केला जातोय. सुरेख लेंथ आणि लाईन्थ वरती गोलंदाजी आहे. नंतरचा चेंडू फुलफॅट ब्लॉक होलाय. ब्रह्मास्त्र इथे वापरत जाते. कोणतीही गती नाहीये. चेंज ऑफ पेसने गोलंदाजी केली जाते. कमी तिथे हमी इथे झाली आहे. अमितला थोडासा चेंडू समजत नाहीये कारण बॅक ऑफ हँड उलट्या सुलट्या हाताची गोलंदाजी इथे चालू आहे. नंतरचा चेंडू वरती यू मिस. हा हिट यू इज डेफिनेटली हिट. विकेटचा पतन ठरलाय. पाठर इथे अमित पवारच्या खेळीचा अंत झाला असेल. माघारी परतलाय 0 या धावसंख्येवरती. धक्का क्रमांक पहिला. साठी इथे झाल्याच पाहिजेत. विकेट मिळेल म्हणजेच काय कोणतीही धाव इथे दिली जात नाहीये. अप्रतिम टप्पा होता. कधी लो फुल टॉस, कधी ब्लॉकरचा, कधी आखूड टप्प्याचा चेंडू ज्याच्या माध्यमातून पाहिले होते. सुरेख गोलंदाजी इथे खेळली जाते. यस, विराज कडून चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र सोमवरती गोलंदाजीचा भार सोपवला जातोय. वैयक्तिक कोटीतील पहिलं आणि संघाकडून दुसरं पंचक आपल्याला सोमच्या माध्यमातून पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला गोरखनाथ पाहायला मिळेल. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अनेक पाहायला मिळत आहे. गोलंदाजीचा भार सोमवरती सोपवला. उलट्या फुलट्या हाताचा गोलंदाज आपल्याला सोहम पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी करण्यात माहिर आहे. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन वारंवार त्याच्या माध्यमातून केला जातो. चांगली गोलंदाजी आपल्याला विराजच्या माध्यमातून पाहायला मिळाली. कोणतेही धाव खर्च न करता धक्का क्रमांक 1 आपल्याला पॉवरचा संकल्प देताना तो पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच ओव्हर द विकेटने गोलंदाजी सुरुवात करतोय. पहिल्याच चेंडूवरती इथे घणाघाती प्रहार केला जातोय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला गोरखनाथच्या बॅट मधून पाहायला मिळाले. पुन्हा एकदा सोम तयार असेल. गोलंदाजी मार करून ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. राजाकडून चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळालंय. पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार केल्यानंतर कमबॅक दुसऱ्या चेंडूवरती सोमकडून पाहायला मिळालाय. अजूनही दुसऱ्या पंचकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. बॅट टाकून नक्कीच आव्हान केलं जात आहे. अशाच प्रकारची फलंदाजी मी करत राहीन असं वारंवार सांगितलं जात आहे. इथे मात्र चांगला फटका होता. त्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण आपल्याला राजाच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. नावासारखी आपल्याला कामगिरी या सामन्यामध्ये राजा करताना
पाहायला मिळतोय. राजा नक्कीच या सामन्यावरती राज्य करणार असणार आहे. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता, इथे मात्र गचाळ क्षेत्ररक्षण झालं. आता मात्र चेंडूला पाठवला जातोय बॉल रेंजच्या बाहेर. 6 धावांसाठी याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 12 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही दुसऱ्या पंचकातील एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गुरगनाची इथे बॅट आपल्याला बोलताना पाहायला मिळाली आहे. पहिल्याच चेंडूवरती आणि चौथ्या चेंडूवरती घणाघाती इथे प्रहार केला देखील जातोय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतो. इथे मात्र कमबॅक करणं गरजेचं असेल. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला गटवला. चेंडू ट्रॅव्हल होतोय वन राईनच्या बाहेर. 4 धावांसाठी 2 पंचकांचा इथे खेळ संपलाय. संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचली आहे एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये. येस, 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 16. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार खेळत असला तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार त्यांना मधला खेळच हा खेळावा लागतो. पाहायचं तिसरं षटक घेऊन दाखल कोणता गोलंदाज केला जाईल. तिसरं पंचक हे खूप महत्वाचं आहे आणि तेच पंचक घेऊन गोलंदाजीवरती कोण इथे येईल. प्रत्येकाच्या अंगात आग असते. खरा विजेता तोच होतो जो योग्य वेळी ठिणगी पेटवतो. गोलंदाजी मार्कवरून सेवेंद्र यावी दाखल झाला असेल. सेवेंद्रचा पहिला चेंडू ब्रह्मास्त्र आहे. दोन्ही एंडच्या दिशेने धोक्याची घंटा जरूर होती. डॉट बॉल आला असता पण क्षेत्ररक्षण थोडीशी गडबड झाली त्यामुळे एकदम इथे रनिंग द पीट मध्ये घेतली जाते आहे. 1 धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचली आहे. 17च्या विरोधात करायचं ही ते कचरा. आयुष्यात अडचणी नेहमीच येत असतात पण संकटावरती मात करणं गरजेचं आहे. एक धावेने मात इथे केली जाते. एक धाव इथे कंप्लीट केली जाईल. 1 धावसंख्या 18 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. चांगली फलंदाजी आता करणं गरजेचं आहे. ऑफसाईड 3, लेग साईड 4 हे क्षेत्ररक्षण यावेळी घेतलं असेल. समोर बॅटर यावेळी सज्ज झाला असेल. पुढे तयार अनिकेत. बॅट ठोकून दाबून केला जातोय. अनिकेत साठीचा नंतरचा बॉल एकदा इथे कंप्लीट केली जाते. सिंगल वरती आत्मविश्वास दाखवला जातोय. सिंगलचा खेळ इथे दाखवला जातोय. क्रिकेट म्हणजे काय मी माझ्या परिभाषेत सांगेन. षटकार चौकार मारणं म्हणजे क्रिकेटचा खेळ नाहीये. पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे आणि तोच क्रिकेटचा खेळ आता मैदानामध्ये रंगत चाललाय. सिंगल डबल इथे काम भागवली जातात. नंतरचा चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न होता. येस, धावचीची संधी होती, पूर्ण केली जाईल. बॅट ठरतोय इथे. अजून एक धक्का, अजून एक मोहरा इथे टिपला जातोय. स्वतःचं अस्तित्व असं ठेवा. प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही लागली पाहिजे. ते तिथं अस्तित्व स्वतःचं इथं सिद्ध कंप्लीट करून दाखवलं जाते. टीमची टोटल धावसंख्या आहे 19. गडी आतापर्यंत गमावले असतील टोटल 2. नवीन बॅटर हर्षल भाटकर. लेफ्ट हँडर फलंदाज दाखल केला जातोय. लेफ्ट हँडर आहे, ताकद आहे, बाहुबली म्हणून ज्याला ओळखला जातो. ज्याच्यावेळी पावस संघाला गरज असते त्यावेळी या खेळाडूकडे बघितलं जातं आणि तोच खेळाडू इथे दाखल झालाय. गरज आहे आणि हीच गरज आता भागवली जाणार आहे का. हर्षल भाटकर मैदानामध्ये दाखल झालाय आणि हर्षल वरती कशा प्रकारे कामगिरी करणार आहे तो हर्षल यावी आपण पाहतोय. आयुष्यात ठाम राहायला शिका. निर्णय चुकला म्हणून काही हरकत नाहीये. अजून अनेक डाव इथे बसलेत आणि अनेक डाव्यावरती तुम्हाला ते धाबा बनवायचे असतील. पुढे तयार या षटकातील शेवटचा चेंडू षटक क्रमांक 3 आपण पाहतोय. गोलंदाजी बार करून अराउंड विकेट. परफेक्ट ब्लॉक खालचा होता. ब्रह्मास्त्र वापरलं. नो चान्स बॅटमन. डॉट बॉल होतोय. षटक 3चा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 2 गडी बाद 19. चांगली गोलंदाजी आपल्याला सेवेंद्रच्या माध्यमातून पाहायला मिळाली. 3 पंचकांचा जर का विचार केला तर 3 पंचकाच्या अखेर संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 19 वरती जाऊन पोहोचली आहे. राजेश याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन राजेश पाहायला मिळतोय. इथे मात्र अवांतर धाव्याने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पंच त्यांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचवतायत. दोन्ही हात समांतर रेषेत गोलंदाजाला इथे दंडित केलं जात आहे. पुन्हा एकदा राजेश तयार. गोलंदाजी मार्क वरून इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू. धावाची संधी इथे निर्माण झाली होती. नक्कीच पंच इथे डिसिजन पेंडिंग ठेवतील. मोठं अपील इथे एक संघाकडून केलं जात आहे. चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला वारंवार राजाकडून घडताना पाहायला मिळाले. ज्या प्रकारे त्याने आपल्या संघासाठी नक्कीच 12 धावांचे आतापर्यंत इथे योगदान दिलं आपल्या संघासाठी. नक्कीच इथे सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाते. चोरटी धाव घेण्यात दोन्ही फलंदाज इथे सफल देखील झाले. तर स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला डावखुऱ्यात त्याचा फलंदाज
हर्षल भाटकर पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी करण्यात तो देखील माहेर आहे. तितक्याच ताकदीचा गोलंदाज आपल्याला राजेश पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू इथे मात्र पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इथे 22 वापरला जात आहे. पंच गोलंदाजाला दंडहित करताना आपल्याला पाहायला मिळतील. अवांतर धाव नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जातात. या कुठेतरी रोखणं गरजेचं असेल. इथे मात्र चांगला चेंडू इथे ब्लॉकरमध्ये टाकलेला आपल्याला पाहायला मिळाला. यष्टी इथे उद्ध्वस्त होताना पाहायला मिळते. धक्का क्रमांक इथे आपल्याला तिसरा लागताना पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक राजेश कडून पाहायला मिळतंय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. रवी याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केलं जातोय. चांगली फलंदाजी इथे करावी लागेल. शेवटचं निर्णायक पंचक प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. ऑफसाईड 4 आणि लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल आहे. वारंवार क्षेत्ररक्षण बदललं जात आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 22 या धावसंख्येवरती 3 गडी इथे एक अजूनपर्यंत गारद केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा राजेश तयार. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. क्रिकेटचं इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. धावबाची संधी इथे निर्माण झाली आणि इथे धावबाद होताना आपल्याला रवी पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला 22 या धावसंख्येवरती पाहायला मिळालाय. अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये कुणालला दाखल केला जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला पाहायला मिळेल. अनिकेत स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळेल. अंतिम पंचकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. या 2 चेंडूंवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा अनिकेतचा नक्कीच प्रयत्न असेल. इथे मात्र बॅट ठोकून आव्हान केलं जात आहे. राजेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून तयार. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवण्याची नक्कीच संधी होती. इथे मात्र चोरटी धाव घेण्यात अनिकेत सफल होतं. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 23 या धावसंख्येवरती. अंतिम पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. इथे मात्र पुन्हा एकदा ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. बाईक स्वरूपात इथे 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 25 या धावसंख्येवरती आणि 26 धावांचं उद्दिष्ट इथे नक्कीच ठेवलं देखील जात आहे. 25 धावांवरती मजल मारली जाते. आराध्य स्फोट आणि केबी स्टार दोन्ही संघांना विनंती असेल आराध्य स्फोट आणि केबी स्टार दोन्ही संघ कर्णधारक कर्णव्यवस्थापक आपल्याला विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण समालोचन कक्षाच्या दिशेने या.
प्रथमेश सोनार विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण यायचंय. सेकंड कॉल असेल. पहिले चेंडूवरती अप्रतिम फलंदाजी होती. नंतरचा चेंडू काय फटका आहे. वा काय टायमिंग आहे. काय तो फटका. सर्वच काही ओके मध्ये होतं. अजून एक येतोय दमदार शानदार इथे खेचला जातोय चौकार. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रीजन वरती 10. दुहेरी अंकांमध्ये मास्टर ब्लास्टर सचिन रमेश तेंडुलकर याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ आता स्कोर कार्ड वरती लागला. त्याच्यामध्ये अजून 6 धावा ऍड केल्या जाणार आहेत. राजा म्हणतोय रुकेगा नाही, मला लवकर सामना संपवायचा आहे. सिराजजी सोलकर सर आपल्याला विनंती असेल नाणेफेक करण्यासाठी आपण आमच्या कॉम्बॉक्सच्या दिशेने या. नंतरचा चेंडू थोडासा दिशा भटकलाय. पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे स्कोर कार्ड वरती आहे. आयुष्य थोडस संपल्यासारखं वाटतंय. आता तर खरी मजा आहे कारण राजा इथे वाजवतोय बाजा. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेटने खेळण्याचा यावेळी केला होता इरादा. पक्का नाही दिला जात आहे धक्का. चेंडू येतोय निर्धाव. टीमची टोटल धावसंख्या 17. नंतरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त झालाय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रीजन वरती 17. 5 चेंडू जवळपास फेस केले गेले. 17 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. सिराजजी सोलकर सर आपल्याला विनंती असेल नेक्स्ट मॅचचा नाणेकौल आपल्या शुभ हस्ते केला जाईल आणि पाहायचंय टॉसचा बॉस कोण ठरेल. तिथपर्यंत जाऊया मैदानाच्या दिशेने. निखिल सूर उर्फ निकू ड्रॉपिंग केस सुरून खेळण्यासाठी सज्ज झाले असेल. कुणाल गोलंदाजी मार करून दाखल केला जातोय. कुणाल आणि कुणालचा पहिला चेंडू थोडासा दिशेने ठरतोय. पंचामच्याकडे वळतीन सोहमजी फाटकर सर यांचा इशारा येतोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त 1 धाव इथे इथे आहे. धावसंख्या 18 वरती. त्यानंतर पॅडल शिपचा फटका होता. पाहिलं होतं क्षेत्ररक्षक नाहीये फाईन लेग रिजन मध्ये. 2 धावा तिथे अर्जित केल्या जातील आणि या 2च्या मदतीने धावसंख्या 20 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुन्हा एकदा थोडासा इथे फ्लॉम्बल बनतोय. पंच नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. गोलंदाज कुणाल थोडासा अडचणीमध्ये इथे आलाय कारण माहिती आहे सामना थोडासा लांब चाललाय. त्यानंतर रिव्हल शिपचा फटका होता. पॉइंट रिजन मध्ये खेळला जातोय. 2 धावा इथे अर्जित केल्या जातील. ऑफसाईड 3 आणि लेग साईड 4 असं क्षेत्ररक्षण पापेश संघाने घेतलंय. त्यानंतरचा फटका थोडासा इथे पाहायला गेला तर व्हाईट बॉलचा इशारा इथे पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. चांगली गोलंदाजी इथे आता करणं गरजेचं आहे. निकुला माहिती आहे काय वेगळे वेळ येणाऱ्या चेंडूवरती पॅडल शिपचा फटका होता. बॅट ठरतोय इथे बॉक्सआउटच्या स्वरूपामध्ये. धक्का क्रमांक पहिला इथे लागतोय. 24 या धावसंख्येवरती धक्का क्रमांक पहिला. कुणाल पुन्हा एकदा पुढील चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. हर्षदला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. एनएसडी मध्ये चांगली कामगिरी करतोय. राजापूर तालुक्याला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळालाय. इथे मात्र झेलबादची संधी होती. संधी इथे आपल्याला हुकलेली पाहायला मिळालं. दोन पंचकांचा खेळ इथे संपतोय. संघाची धावसंख्या आपल्याला 24 वरती पाहायला मिळाली आहे. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होतोय. सौरभ इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकले. चेंडू होता. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र वापरलं जात आहे. यॉर्करला चेंडू टाकला जातोय. इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा ऑब्रेक केला. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी याच 6 धावांनी आपल्याला विजयी षटकार राजाच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. आता होणारा त्वरित सामना असेल आराध्य स्पोर्ट्सच्या विरोधात केबी स्टार